गुड आफ्टरनून. BA भाग 2 मधील सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत. मी डॉक्टर नीलम छंगानी. आज आपण आपल्या अभ्यासाच्या शेवटच्या म्हणजे स्पितीबाबतच्या अभ्यासाच्या शेवटच्या टप्प्यात पोचलो आहे. आपण स्पितीचा अर्थ अभ्यासला, स्पितीचे प्रकार अभ्यासले, स्पितीची कारणेसुद्धा अभ्यासली आणि आता आपण अभ्यासूया स्पितीचे परिणाम. स्पिती आणि अपस्पितीचे परिणाम हे जवळपास मुद्दे सारखे आहेत, विश्लेषण हे मात्र वेगवेगळं आहे. त्यामुळे पॉईंट व्यवस्थित लक्षात घ्या. अतिशय छोटा प्रश्न आहे हा, 4 मार्काला येऊ शकतो. आणि जर स्पितीवर दीर्घोत्तरी प्रश्न आला तर तो एकत्रितपणे येईल. स्पिती म्हणजे काय, स्पितीचे कारणे आणि परिणाम सांगा, अशा प्रकारचा प्रश्न एकत्र 16 मार्कासाठी येऊ शकतो. तर चला आपण स्पितीच्या परिणामाकडे वळूया. ही आकृती आता आपल्या सर्वांच्या परिचयाची झाली असेल. ही अर्थव्यवस्थेची एक म्हणजे व्यापार चक्राची अवस्था आहे. आणि अर्थव्यवस्थेची सुद्धा काय होते, अर्थव्यवस्थेमध्ये अप अँड डाऊन, अप अँड डाऊन, अप अँड डाऊन अशा प्रकारची सतत क्रिया सुरू असते. आणि ही सुरू असते किंमत पातळीच्या माध्यमातून. परंतु सुरुवातीला अर्थव्यवस्था ही रिसेशनच्याच काळामध्ये असते. त्यानंतर ती हळूहळू पीक वर जाते, मग खाली येते, वर जाते. आणि अशा प्रकारे तेजी मंदीचं चक्र हे अर्थव्यवस्थेमध्ये सतत सुरू असते. हेच तेजीचं चक्र, महागाईचं चक्र, वस्तूच्या किंमत वाढीचं चक्र म्हणजे स्पिती आहे. जेव्हा अत्यंत म्हणजे जास्त पैसा देऊन कमी वस्तू मिळतात, कोलबनची जी व्याख्या होती, जेव्हा जास्तीत जास्त मुद्रा ह्या कमीत कमी वस्तूचा पाठलाग करतात, तेव्हा ती अर्थव्यवस्थेमध्ये कोणती अवस्था असते, तर स्पितीची अवस्था असते. तर कशा प्रकारे स्पितीची ही जे इन्फ्लेशनचं मूल्य हे कसं बदलत जाते. रायझिंग प्राइजेस इनकरेज स्पेंडिंग. काय होते की किंमत जेव्हा वाढते तेव्हा आपला खर्च वाढतो आणि कंपनी इन्कम रायझेस. मग त्यामुळे उत्पन्न कंपनी कुठूनही सुरू करा, तुम्ही सुरू करा, तिथेच येईल ते कंपनी इन्कम राईज. मग काय होईल, वस्तू उत्पादन करणाऱ्या कंपन्यांचं उत्पन्न वाढेल. मग त्यांना काय करावे लागेल, जास्त वर्कर्स अर्न मोर, खूप वर्कर्सला कामावर लावावं लागेल, श्रमिकांची मजुरी वाढेल. कन्झ्युमर स्पेंडिंग इन्क्रीज आणि ग्राहकांचा खर्च वाढेल. ग्राहकांचा खर्च वाढला की रायझिंग प्राइसेस इनकरेज म्हणजे मग काय होईल, किंमत वाढीला प्रोत्साहन मिळेल. हेच स्पितीचं जे चक्र असते ते अर्थव्यवस्थेमध्ये निरंतर सुरू असते. आणि त्यामुळे या स्पितीचे वेगवेगळ्या घटकावर परिणाम होतात. हे 4च परिणाम आहेत, परंतु महत्त्वपूर्ण आहेत. आणि आपल्याला स्पितीचे आर्थिक परिणाम काय, असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर उत्पादन, रोजगार, कर्जदार, सावकार या वेगवेगळ्या घटकावर स्पितीचे परिणाम होतात. आणि एक वर्ग, महत्त्वपूर्ण वर्ग आहे, तो आहे मध्यम वर्ग, जो आपणही आहो. नेहमी आपल्याला मध्यमवर्गीयांची कुचंबणा स्पिती आणि अपस्पितीच्या चक्रामध्ये होताना दिसते. तर स्पितीचे परिणाम आपण सविस्तर पाहूया. पहिला जो परिणाम आहे, उत्पादनावर परिणाम. उत्पादक, शेतकरी उत्पादक आहे, उद्योजक हे उत्पादक आहे, जे उत्पादनाचे कार्य करतात. आणि उत्पादक म्हटलं की उत्पादन आलं, आणि उत्पादन आलं की उत्पादनाचे 4 घटक आले. आणि ते 4 घटक तुम्हाला माहीत आहेत, ते आहेत भूमी, श्रम, भांडवल आणि संघटक. या 4 घटकांना वेगवेगळे मोबदले द्यावे लागतात. भूमीचा मोबदला खंड, श्रमाचा मोबदला मजुरी, भांडवलाचा मोबदला व्याज आणि संघटकाचा मोबदला नफा. तर स्पितीचा उत्पादनावर अनुकूल परिणाम होतो असे म्हणतात. का म्हणतात तर स्पितीमध्ये वस्तूच्या किमती वाढतात. आपला पहिला मुद्दा काय आहे, स्पिती म्हणजे किंमत वाढ. स्पितीमध्ये वस्तूच्या किमती वाढतात. मग वस्तूच्या किमती जर वाढल्या तर भूमी, श्रम, भांडवल यांच्या मोबदल्यात सुद्धा मग भूमीचा मोबदला खंड वाढला, श्रमाचा मोबदला मजुरी वाढली, भांडवलाचा मोबदला व्याजसुद्धा वाढला. यामध्ये वाढ होते. त्याचा परिणाम उत्पादन व्ययात वाढ होते आणि वस्तूच्या किमती वाढू लागतात. परंतु वस्तूचा उत्पादन व्यय वाढल्यानंतर किमती ह्या थोड्या काळानंतर वाढतात. उदाहरणार्थ, शेतकरी हा उत्पादक जर असेल तर तेजीच्या अवस्थेत शेतकऱ्यावर अनुकूल परिणाम होतो. कसा, तर शेतकऱ्याच्या शेतमालाला वाढत्या किमती मिळतात. जेव्हा अर्थव्यवस्थेमध्ये तेजीची अवस्था असते तेव्हा शेतकऱ्याच्या शेतमालांना सुद्धा चांगला भाव मिळतो. म्हणून स्पिती ही उत्पादनाच्या दृष्टीने अनुकूल आहे असं म्हणतात. म्हणजे उत्पादक सर्व
तेजीचं वातावरण जेव्हा असते तेव्हा अर्थव्यवस्थेमध्ये उत्साह वातावरण असते. कारण स्फीती ही उत्पादक जे उत्पादक असतील विविध वस्तूचे उत्पादन करणारे त्यांच्या दृष्टीने कशी आहे, अनुकूल आहे, पॉझिटिव्ह आहे असं म्हणतात. मग स्फीतीचा उत्पादनावर कसा परिणाम होतो? स्फीतीचा उत्पादनावर अनुकूल परिणाम होतो, कारण उत्पादन घटकांना मिळणाऱ्या मोबदल्यात वाढ होते, उत्पादकांना मिळणाऱ्या मोबदल्यात सुद्धा वाढ होते. त्यानंतर हे स्फीतीचं चक्र सुरू होते. खाली पहा, उत्पादनात वाढ आणि वर आहे मागणीत वाढ. उत्पादनातील वाढ ही मागणीत वाढ घडवून आणते. उत्पादनात वाढ झाली, रोजगारात वाढ झाली. रोजगारात जर वाढ झाली तर लोकांची क्रयशक्ती वाढली. क्रयशक्ती जर वाढली तर त्यांनी काय केली, पहिले ते एकच वस्तूची मागणी करत होते, आता ते म्हणतील 2 द्या. तर 2 वस्तूंची मागणी झाली म्हणजे त्यांची मागणी वाढली. मागणी जर वाढली 2 वस्तूची तर त्याच्या किमतीत वाढ झाली, आणि किमतीत जर वाढ झाली तर त्यांच्या नफ्यात सुद्धा वाढ होईल, आणि परिणामतः नफ्यात जर वाढ झाली तर आणखी उत्पादनात वाढ केली जाईल. यानंतरचा दुसरा जो परिणाम आहे तो आहे रोजगारावर परिणाम. तर स्फीतीचा रोजगारावर सुद्धा अनुकूल परिणाम होतो. अपस्फीतीचा रोजगारावर अनुकूल परिणाम होत नाही. अपस्फीतीच्या काळामध्ये जेव्हा आपण शिकू तेव्हा मी तुम्हाला सांगेल, अपस्फीतीच्या काळामध्ये लोकांच्या नोकऱ्या जातात. जेव्हा अर्थव्यवस्था ही मंदीच्या अवस्थेत असते, पेंडेमिक सिच्युएशनमध्ये मधल्या काळात भरपूर लोकांच्या नोकऱ्या गेल्या, म्हणजेच तो मंदीचा पूर्णपणे मंदीचा आपला डिप्रेशनचा कालावधी होता अर्थव्यवस्थेचा. परंतु स्फीती जेव्हा सुरू होते तेव्हा रोजगारावर अनुकूल परिणाम होतो, कारण किंमत वाढली, मागणी वाढली की वस्तूचे उत्पादन वाढवावे लागते. वस्तूचे उत्पादन जर वाढवायचे असेल तर लोकांना कामासाठी बोलवावं लागेल, तेव्हाच उत्पादन वाढेल, आणि त्यामुळे बेकार लोकांना रोजगार मिळेल आणि अर्थव्यवस्था ही अपूर्ण रोजगारीकडून पूर्ण रोजगारीकडे वाटचाल करू लागेल. म्हणून स्फीतीचा रोजगारीवर होणारा परिणाम हा सुद्धा कसा आहे, तर रोजगारीवर होणारा परिणाम सुद्धा अनुकूल आहे. तिसरा जो परिणाम आहे कर्जदार आणि सावकार, म्हणजे कर्ज घेणारे आणि कर्ज देणारे, दोन्ही पॉईंट आपल्याला यामध्ये कव्हर करायचे आहेत. कर्ज देणारे आणि कर्ज घेणारे, कर्जदार व सावकार. स्फीतीमध्ये पैशाची क्रयशक्ती ही कमी होते, लोकांची क्रयशक्ती वाढते, पैशाची स्वतःचे मूल्य कमी होते. त्यामुळे स्फीतीचा कर्जदाराला फायदा मिळतो तर कर्ज देणाऱ्या सावकाराला तोटा होतो. म्हणून स्फीती कर्जदाराच्या दृष्टीने लाभाची व सावकाराच्या दृष्टीने कशी असते, हानीची असते. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा तेजी असते अर्थव्यवस्थेमध्ये होम लोन वगैरे ह्यांच्या व्याजदरात घट केली जाते. घट कशासाठी केली जाते, तर ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी. आता इथे कर्जदार व सावकार हे दोन्ही वर्गावर वेगवेगळा परिणाम झाला, कारण लोकांजवळ जे कर्जदार आहेत त्यांना काय झाला, कर्जदाराच्या दृष्टीने लाभ आणि सावकाराच्या दृष्टीने हानी. नेक्स्ट आहे स्थिर उत्पन्न असणारा मध्यम वर्ग. म्हणजे या मध्यम वर्गांच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होत नाही, लगेच त्यांच्या उत्पन्नामध्ये, याला आपण नोकरदार वर्गसुद्धा म्हणू, मजुरांना मजुरी मिळून ते काही कालावधीसाठी असते. परंतु जो स्थिर उत्पन्न वर्ग आहे त्यांच्या मजुरीत एकदम वाढ घडून येत नाही. त्यामुळे मध्यमवर्गीयांवर मात्र स्फीतीचा प्रतिकूल परिणाम होतो. वाढत्या किमतीवर ते आपली मागणी वाढवू शकत नाही. अशा प्रकारे वरील विवेचनावरून लक्षात येते की स्फीतीमध्ये किंमत वाढ, आणि किंमत वाढ आपल्याला नकोशी असते, कारण आपण मध्यमवर्गीय दृष्टिकोनातून विचार करतो. किंमत वाढ आपल्याला आवश्यक वाटत नाही. परंतु असं असलं तरी रोजगार वाढवण्याच्या दृष्टीतून, उत्पादन घटकांना मोबदले मिळण्याच्या दृष्टीतून स्फीती ही अपस्फीतीपेक्षा चांगली आहे. अन्यायकारक जरी असली तरी ती अपस्फीतीच्या तुलनेत चांगली आहे, बरी आहे असे म्हणता येते. केन्स जे विचारवंत आहेत, ज्यांनी मंदीचं विरुद्ध अर्थव्यवस्थेला बाहेर काढण्यासाठी आपल्या जनरल थिअरी या ग्रंथामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सिद्धांताची मांडणी केली, त्यांनीसुद्धा स्फीती ही कमी हानिकारक मानली आहे. असे असले तरी अर्थव्यवस्था या दोन्हीपासून मुक्त असणे कधीही चांगले असते. थोडक्यात जर आपण पाहिलं तर स्फीतीचे परिणाम हे उत्पन्न, उत्पादन, गुंतवणूक, रोजगार या सर्व घटकावर होतात. इफेक्ट्स ऑन अर्निंग अँड एम्प्लॉयमेंट, रोजगारावरही होतो, रोजगारावर अनुकूल. इफेक्ट ऑन अलोकेशन ऑफ इन्कम अँड वेल्थ,
संपत्तीचे वितरण आणि संपत्तीचे उत्पन्नाचे उत्तरण यावर होतो. इफेक्ट ऑन प्रोडक्शन, उत्पादनावर सुद्धा चांगला परिणाम होतो. इफेक्ट ऑन गव्हर्नमेंट इन्व्हेस्टमेंट, गव्हर्नमेंटच्या इन्व्हेस्टमेंटवर सुद्धा याचा परिणाम चांगला होतो. आणि इफेक्ट ऑन प्रोग्रेस, स्थितीचा परिणाम हा या 5ही घटकावर, रोजगार, उत्पादन, गुंतवणूक, सरकारचा खर्च आणि प्रगती यावर चांगला होत असलेला दिसून येतो. इथे आपण एका चित्राच्या माध्यमातून पाहू की जास्त पैसे देऊन कमी वस्तू मिळणे हे जरी असले तरी अनेक घटकांना रोजगार मिळवण्याच्या दृष्टीने स्फीती ही नक्कीच महत्त्वाची असते. या ठिकाणी आपलं स्फीती हे जे प्रकरण आहे ते संपलं. यानंतरच्या नेक्स्ट पिरियडमध्ये आपण अपस्फीतीबद्दल चर्चा करूया. तोपर्यंत थांबू.